कोकण. कोकण म्हणजे हिरवळीने समृद्ध हिल स्टेशन्स, नद्या, तलाव, धबधबे आणि सुंदर समुद्रकिनारे. वेळणेश्वर हे रत्नागिरीपासून 70 किलोमीटर अंतर असलेले महाराष्ट्रात भारताच्या पश्चिम किनाऱ्यावरील एक गाव आहे. वेळणेश्वरमध्ये वेळणेश्वर बीच रिसॉर्ट इथे बुकिंग केले. हा रिसॉर्ट समुद्र किनाऱ्यावर जाण्यासाठी खाजगी मार्गासह वसलेला आहे. या रिसॉर्टवरून आपल्याला थेट समुद्राचे दर्शन होते. स्वादिष्ट अशा घावणे आणि थालीपीठचा आस्वाद घेतला आणि मग मी फेरफटका मारायला निघालो. उन्हाळा सामान्यतः उष्ण भासत होता, परंतु आंबा, फणस, जांभूळ आणि बोरी भरपूर प्रमाणात दिसत होते. उलटी द्या चिक लगेच. थँक्यू. वेलकम. जर तुम्ही एक आदर्श वॉटर पॉइंट शोधत असाल जिथे तुम्ही पोहताना आणि सूर्यस्नान करताना निसर्गाच्या सौंदर्याचा आस्वाद घेऊ शकाल, तर महाराष्ट्रातील वेळणेश्वर समुद्र किनारा तुमच्यासाठी योग्य ठिकाण आहे. वेळणेश्वर हे शास्त्री नदीच्या उत्तरेस वसलेले एक अविश्वसनीय ठिकाण आहे. ताजी हिरवी नारळाची झाडे आणि तुलनेत गुळगुळीत किनारा समुद्र किनारा खूप मोहक बनवतो. वेळणेश्वर हा अतिशय स्वच्छ समुद्रकिनारा आहे आणि तो वेळणेश्वर नावाच्या गावाजवळ असलेला आहे, म्हणून त्याला वेळणेश्वर बीच असे नाव पडले. हा समुद्रकिनारा तुमच्या कुटुंबासोबत विकेंडला जाण्यासाठी कमी गर्दीच्या किनाऱ्यांपैकी एक आहे. बीचवर मनसोक्त निसर्गाचा आनंद लुटला आणि वेळणेश्वर शिव मंदिराला भेट देण्यास निघालो. वेळणेश्वर येथील वेळणेश्वर मंदिर हे पर्यटकांसाठी मुख्य आकर्षण आहे. हे मंदिर अर्धवट समुद्रात बुडाल्याचे सांगितले जाते. समुद्रात अंतशः बुडालेला भाग मेरू मंडल म्हणून ओळखला जातो. सध्याची रचना सुमारे 400 वर्षापूर्वी जुनी असून भगवान शिवाला समर्पित आहे. मंदिरात मुख्य प्रवेशद्वारातून प्रवेश केल्यावर भव्य अशी दीपमाळ आपले लक्ष वेधून घेते. मंदिर परिसर एकदम स्वच्छ आणि देखणा भासत होता. भगवान शिवाला श्रद्धांजली म्हणून येथे महाशिवरात्रीचा उत्सव नेहमी आयोजित केला जातो. तेव्हा वेळणेश्वरला जास्त प्रसिद्धी प्राप्त होते. इथे आल्यावर मंदिराच्या स्थापत्यकलेच्या ताकदीची तुम्ही कल्पना करू शकता. सुरुवातीचे मंदिर गाडगिळांनी बांधले होते. त्यांच्यानंतर श्री त्र्यंबकरावजी गोखले यांनी त्याचा जीर्णोद्धार केला.
सुंदर अशा मुख्य शिवलिंगासोबत आपल्याला इथे भूताई देवी, झोलाई देवी, सालबाई देवी आणि देव गावरखा यांच्या फार सुंदर मूर्त्या बघायला मिळतात. मंदिराचा भाग दगडी कोरीवकामांनी सुशोभित केलेला आहे आणि पौराणिक कथा आणि चित्रांचे भाग पण दर्शवतो. मुख्य मंदिराच्या गाभाऱ्यात सुंदर असे लाकडी मंदिरामध्ये भव्य पितळीचे शिवलिंग बघायला मिळते. मुख्य मंदिराच्या शेजारी महाविष्णू देवस्थान मंदिर आहे. मंदिराच्या उजव्या बाजूला आणखी एक पौराणिक शिव मंदिर बघायला मिळते. मंदिर परिसर अतिशय स्वच्छ ठेवल्याबद्दल येथील स्थानिकांचे कौतुक केले पाहिजे. या ठिकाणाची शांतता आणि निसर्गसंपन्न परिसर तुम्हाला मंदिरातला वेळ कसा जाईल हे कळणार पण नाही. शहरातील गर्दीच्या जीवनशैलीत राहणाऱ्या अनेकांसाठी आणि स्वतःला पुनर्जीवित करण्यासाठी ही एक उत्तम जागा आहे. तर असा हा कोकणातील निसर्गसंपन्न प्रवास तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू.